हाय गाईज, बिग बॉस मराठी सीझन 4च्या लाईव्ह फीडमध्ये पहिल्यांदाच घरामध्ये सेक्सचा विषय निघलेला आहे. चला तर बघूयात नेमकं काय बोलतायत. परंतु त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन लाईव्ह फीडचे अपडेट्स घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की सगळे सदस्य जेवणाच्या तयारीत आहेत. राखी, धोंगडे, अपूर्वा आणि अक्षय हे चौघे जण डायनिंग टेबल जवळ दिसत आहेत. आणि आज जेवणामध्ये खूप मस्त मेन्यू आहे. चपाती, भात, अंडा करी असा मेन्यू आहे. आणि राखीने अंडा करी केलेली आहे, त्यामुळे सुगंध देखील छान सुटलेला आहे असं अक्षयचं म्हणणं असतं. आरोह देखील तिला सांगतो आणि भात आरोहने लावलेला आहे, तर चपाती अमृता धोंगडेने केलेली आहे. तर इकडे सगळ्यांची नाश्त्याची तयारी चालू असते आणि त्यानंतर तिकडे जेवणाची तयारी लगेचच सुरुवात होते. तर सगळे सदस्य यामध्ये बिझी असतात. तर पहिल्यांदा अक्षय विषय काढतो आणि आरोह देखील बोलायला सुरुवात करतो. त्यावर राखी म्हणते, किरण माने काय झालं माहिती आहे का, पहिल्यांदा मी अक्षयला म्हणले की किरण माने तुला सेक्स शिकवतील. त्यावर अक्षय म्हणला नको नको, मला नको किरण माने शिकवायला. त्यावर मी म्हणले मग कोण पाहिजे तुला. त्यावर आरोह म्हणला त्याला राखी हवी असेल. तर राखी सांगते की राखीला शिकवायची गरज कुणी नाही, किंवा मी कुणाला शिकवायची गरज नाही. मी मस्त क्लासेस देऊ शकते, कारण मी कोचिंग क्लासेस घेऊ शकते सेक्स या विषयावर. तर अशा पद्धतीने घरामध्ये पहिल्यांदा सेक्स हा टॉपिक निघलेला आहे. तर तुम्हाला हे पाहून कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की दुसरीकडेच टर्न होत आहे बिग बॉस. तर अशाच नवनवीन लाईव्ह फीडच्या अपडेटसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.